वारकरी संप्रदायातील थोर महात्मे व महाराष्ट्रातील विचारवंतांची दुर्मिळ कीर्तने प्रवचने व्याख्याने ऐकण्यासाठी सुरेश महारासूळ या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. विषय काय आहे? हे दुर्लभ आहे, नरदेह दुर्लभ आहे. नरदेह मिळत नाही, पहिल्यापेक्षा आता अजून दुर्लभ झाला आहे. अजून का सर? अजून दुर्लभ झाला आहे का? पहिलं लोकसंख्येला मर्यादा नव्हती ना, त्यामुळे आपला नंबर लवकर लागत होता. आता एका कुटुंबात एकच मुलगा, त्यामुळे वेटिंगमध्ये माग. नरदेह दुर्लभ आहे. मिळाला नरदेह तर नरदेहामध्ये काय करावं हे कळणं दुर्लभ आहे, लक्षात ठेवा. याची जन्मे घडे देवाचे भजन, याची माणसाच्या जीवनात काय केलं पाहिजे पाहे पा. शरीराच्या गावा दया लागी आले ती पांडवासो कार्यार्थ अवघा. सगळा कार्यार्थ सोडला मग केलं काय? इंद्र ग्रामेचे राजबिधी, अहम ममतेच्या जल्पवादी विकारांतराची मांगी, मिळवता ती गया दुःख शोकाच्या घाई, मारल्याची सांगावया कारण काय जे ग्रासले माया. माणसाच्या जन्मामध्ये आल्यावर काय करायचं हे कळालं पाहिजे. लोक मिळे सुल सगळं, इंद्र मिळेल, ब्रह्मदेव मिळेल, वैकुंठाला जातायत काही निपट निरंजनला. संत भेटणं कठीण आहे म्हणून तुकोबार आहे संसार. संतांची भेट दुर्लभ आहे म्हणून झालं ना तर कोणतीही किंमत मोजा. संत समागम एखादी संत समागम एखादी परी संत समागम एखादी परी व्हावे त्याचे द्वारी श्वानी तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उत्कृष्टाचे. कामारी बटीक सेवेचा सेवक, दीनपणे रंक तेथे भले. तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उत्कृष्टाचे. तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, घडेल पंगती संसांची या. तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे. पांडुरंगा करू नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्कराकर. सेवे लागी सेवक झालो तुमच्या, लागलो निजे चरणा आहो स्वामी तुकया देवा. यावरीन करावा वेरू संत समागम एकादी परी व्हावे त्याचे द्वारी श्वान यावी. तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन होते. सेवेला घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारांचा आहे. कोणतीही किंमत मोजून संतांची संगत करावी हा सांगणारा अभंग आहे. माणसाच्या जीवनामध्ये काही गोष्टी दुर्लभ आहेत. दुर्लभम त्रयमेव एतत् देवानुग्रहैतुकं मनुष्यत्वं मुमुक्षुत्वं महापुरुष संश्रया.
तीन गोष्टी जीवनामध्ये दुर्लभ सांगितल्यात. त्यामध्ये पहिलं मनुष्यत्व, म्हणजे मनुष्याची योनी म्हणणं हे दुर्लभ. नामदेवरांनी 84 लक्ष्मीयोनी सांगितल्यात आणि त्यामध्ये कोणत्या योनीमध्ये किती लक्ष त्याचं गणितही सांगितलेलं आहे. असं माझ्या अमोल पाटला आहे. एवढंच आहे, एक एक योनी कोटी कोटी फेरा मनुष्य देहाचा वारा. नुसते 84 एक लक्ष नाही, 20 लक्ष योनी पशुमाली घ्याव्या असं काय काय गरज आहे. नुसती 84 लक्ष योनी नाही, एका योनीमध्ये कोटी कोटी फेरा. एक योनीमध्ये कोट्या वेळा जन्मल्यातून कोट्या वेळा मरायचं. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हटलं तर कुत्रं व्हायचं मरायचं, कुत्रं व्हायचं मरायचं, कुत्रं व्हायचं मरायचं, कुत्रं व्हायचं मरायचं, कुत असं मी 1 कोटी वेळा म्हणणार. म्हणू का सांग. दोन तास लागतील. ऐकणारे लोक म्हणतील म्हणू नका. ऐकण्याचा बी कंटाळ असतो का नाही? ऐकण्याचा बी कंटाळ असतो आहे, मग होण्याचा कंटाळा किती असेल? म्हणून माणसाची योनी दुर्लभ आहे. नर देह दुर्लभ जाणारे शतवर्षाची गणनारे त्यामध्ये दुःख यातनारे आठवा मनुष्यारे तुम्ही नर देह दुर्लभ जाणं हा मिळत नाही. आत्ता मिळाला आहे ना, तो महत् प्रयासाने मिळाला आहे. बहुता सुकृती अजून एक प्रमाण लक्षात आलो आता गेलो लगेच. काय पावलो हा देह काकळी न्याये पावलो हा देह काकळी नगडे विपाये घडो आले नगडे विपाये नगडे घडो आले पावलो हा देह काकसाळी न्यायी हा न्याय आहे. आपण टाळी वाजवावी आणि त्या टाळीमध्ये नेमका कावळा सापडावा. नाही सापडत कावळा म्हणजे अतिशय चतुर पक्षी आहे. विशेष म्हणजे कावळ्याला 1 डोळा आहे. कावळ्याला 2 डोळे आहेत, बुबुळे 1 आहे. काय निसर्गाची व्यवस्था असेल हो, असं का केलं असं आपण सांगू शकत नाही. वैसा 1 बुबुळे दोहीकडे कावळ्याला 1 बुबुळ आहे, 2 डोळे आहेत. ही योजना त्याच्या शरीरात देवाने का केली? मोठ्या इंद्राचा मुलगा जयंत त्याची गोष्ट सांगतात तो वेगळा भाग. रामाने त्याला बाण मारला वगैरे, पण निसर्गामध्ये असं का आहे? असे निसर्गामध्ये खूप खूप असे काही काही चमत्कार आहेत. उलटा किमान अशीच का? उलटाचं पाट उलटाची पाट
कोणताही प्राणी नाही असा उलटा सापडा कशामुळे डोंगर अवघड आहे. जिराफ नावाचा प्राणी बघितलाय ना, जिराफ त्याचे पाय लांब आहेत, पाय लांब आहेत तर मान आकुड आहे. मग जिराफ कसा पाणी पितो आबा, पाणी कसा पितो बघितलं का नाही? नाही मी जिराफ कसा पाणी पितो खाली बसून. जिराफ पाणी पिताना दोन्ही पाय असे लांब करतो, त्या डिस्कवरीमध्ये दाखवतात ना. हे काय देवाची वेळ आहे, गेंडा असा का जाऊ द्या सर, त्याला वेळ नको आपल्याला जास्त. विषय काय? विषय आहे कावळा. कावळ्याला एक बुबाळ आहे बाप्पा, असं सारखं सारखं फिरतं दोन्ही बाजूला. म्हणून कावळा एखाद्या गोष्टीकडे बघताना कसं बघतो बघा, एरवी नाही त्याला एखादी गोष्ट बघायची असेल तर असं बघा तुम्ही एका ठिकाणी, मग एका डोळ्यांत बघतो. मग कावळ्याचं बघणं चांगलं नाही, कावळ्याचं बोलणं चांगलं म्हणजे आवाज चांगला नाही, कावळ्याचा रंग चांगला नाही, कावळ्याचं खाणं चांगलं नाही. का सांगितलं? अतिशय एकच डोळा आहे त्याला बुबुळ, पण तरी तो माणसाला अजून सापडत नाही. अति चपळ अति चंचल, पण एक आंधळा रस्त्याच्या कडेला पैसे मागत बसला होता आणि आंधळ्याला पैसा दे भगवान, आंधळ्याला पैसा असं म्हणत टाळ्या वाजायचं, आंधळ्याला पैसा दे भगवान, आंधळ्याला असं म्हणायचा. नेमका कावळा नेमका उडला आणि नेमका टाळीत सापडला. सापडला तर आंधळा मनुष्य तो कावळा काकी घेऊन राजाकडे गेला, म्हणजे महाराज कावळा सापडलाय, कावळा नुसता नाही टाळीत सापडलाय, टाळीत टाळीत कावळा आणि टाळीत आणि आंधळ्याच्या. राजे म्हणले प्रधानजी याला 10,000 रुपये बक्षीस द्या. आंधळ्यानं टाळाचा कावळा पकडला. प्रधानजी म्हणला उगच बक्षीस चाललंय बरं काय, यानं काय पकडल्याला नाही सापडल्या नाही. प्रधान हुशार, प्रधान आंधळ्याला म्हणला हे बघ एका कावळ्याचे 10,000, पण अजून एक जर आणलास का नाही 50 देतो बघ दोन कावळ्याचे, अजून एक कावळा धरून दाखव. तो आंधळा गेला रानात दुसरा कावळा धरण्यासाठी, लागला भजन करायला आंधळ्याला पैसा होता तो बी गेला काय ऐकता तुम्ही. पावलो हा देह काकड डाळी नाही नघडे पाय, आंधळ्याचे पायी धनाची चरवी आगळचं तर टेरवी घडू आले. ह्याच्यावरची नामदेवाप्पाची गोष्ट तुम्ही ऐकायला पाहिजे. खरं म्हणजे ते नामदेवाप्पाच्या भाषेतच ऐकली पाहिजे, पण आता नाही, आता आपांची कीर्तन बंद झाली, आता आपा कीर्तन करू शकत नाही, थकले. ते आपाची भाषा आपाची ढब ते आपा बरोबर गेलं, आपाची नक्कल लई जण करतात. गोरख गोरख राहायचा करतो, तुकाराम मोराडे करतो, माझे पण आंदोलन कर. हां नक्कल म्हणजे शेवटी नक्कलच असते, ती असल नसते विठ्ठला. आप्पाच्या भाषेत बोलू का? आप्पाच्या भाषेत आप्पाच्या बोलण्याचं लय नकल करते ती, पण तसं विशेष म्हणजे आप्पांच्या बोलण्याचाच नकरा केला. आप्पांचा अभ्यास कोणीच बघितला नाही, भयंकर अभ्यास. त्यांच्या पेट्याच्या पेट्या भरल्यात नुसतं लिहून बसेल तिथं लिहित बसणार, लिहिण्याचा लय छंद. माझ्या मागं लागलं तुम्हाला हे प्रकाशित करून द्या,
एक हनुमंताचं प्रकरण पण तेवढे माझ्याकडे झालं. त्या आप्पांची गोष्ट ऐका. काय गोष्ट आहे? दिसत होतं तोपर्यंत बरं आहे, दिसायचं बंद झालं की घरातल्या लोकांचं सुरू झालं. फुकटचं खातं आहे ना, असं करते तसं करते, याव करते त्याव करते. आणि बायको गेली रानात आणि तिने भाकरे ठेवले होते तीन, आणि जाताना म्हणली एक तुम्ही खान दोन पोरासनी द्या. ह्याला लागली भूक, त्याने तीन बी खाल्ल्या. रानात पोरं म्हणली आई बाकी आवायला वाढ केलं लवकर आलं का भाकरी नाही खाल्ल्या? नाही. कुठं आहे? नव्हतंच म्हणले. आम्ही ठेवून गेली होती की म्हणले दादा म्हणलं भाकऱ्या नाही द्या. राग आला होता तिला, आता काय करता इलाजच नाही. हे नेमकं बसलं होतं उमऱ्यावर, गेली रागारागाने लाच मारली की उमऱ्यावरनं पायरून तीन कोराटं खाऊन पडलं. आणि टळलं कसं झालं कुठं हा एवढी मरते तर हेजच कसं चुकलं आहे? शेवटी काय काय होईल पण थोडंसं आहेत की हो. राग आला गाड्या म्हणला हे ह्याचा उपयोग नाही. महाभारतामध्ये असा प्रसंग आहे सर, तो दुर्योधन भीम म्हणला युधिष्ठिराला दादा काकाला जेवण द्यायचं, माझ्याकडे रोटी द्या मी जेवण देतो. मग भीम काकाला जेवण घेऊन जायचा आणि त्या काका मी आलो, भीम तुमचा पुतण्या कोणता ज्यानं तुमच्या लाडक्या पोराच्या मांडीवर गदा मारली तो जेवा. कसं वाटत असं काका मी तुमचा पुतण्या भीम आलो, ज्यानं तुमच्या लाडक्या पोराच्या छातीवर गदा मारून रक्त पेला तो भीम जेवा. एक दिवशी विदूर म्हणला, विदूर तुला म्हणलं मी एका तुला अक्कल आहे का बरं, ज्यांना नाहीसं करण्यासाठी जीवनभर प्रयत्न केला त्यांच्या तोकड्यावर जपतोयस. भीम वाटलं तसा बोलतोय, कुठे गेलो तू वैराग्य जा. एवढ्या विदुराच्या उपदेशावर मग धृतराष्ट्र वनात गेला, शेवटी गेला. ते असं आहे, याला वाईट वाटलं गळे आता काय एवढं बायकोनं लाच मारावी ना आपण जगावामध्ये बरं नाही. गेला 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 जंगल लागलं, जंगलात घाबरला म्हणला रात्री वाघ वगैरे काहीतरी येईल, एका झाडावर सोडून बसला. रात्री काही चोरांनी कुठंतरी चोरी केली, ते आले आणि त्याच झाडाखाली बसले. म्हणजे खरं वाटणी चार चोर होत, वाटणी करा म्हणून त्यांनी जी हांडं ठेवला त्याच्यामध्ये कोंबडं टाकलं आणि त्या वाटणं करायसाठी त्यांची बडबड सुरू झाली. हे तुझं कमी पडतं आहे मला जास्त येते असं काय. त्यांचा आवाज ऐकून हे झोपेतनं झालं जाग. आणि काय आपण नेमकं कुठायचं घेणारच नाही ना, त्यातलं घरातच आहे, उठलं लागलं चालायला. असं होतं झाडावर जे धनकण खाली पडलं, खालीही पडल्याबरोबर चारही चोर घाबरले. लका म्हणलं भूका ते गेले पळून, पण हा पडला होता नेमका पैशावर, पाठ ठणकत होती. लका म्हणला पैसायचं, पैसे गोळा केलं त्या घाबरीत भरलं. असं कुठे गेलं पाहिजे सांगा, कुठे गेलं पाहिजे? पडलं पडला करार कसं पडला म्हणा की लोकांनी नाही. कुठे गेला? घरी गेला. घरी रात्री कवा 12-2-3 वाजता घरी गेला. दा कोण आहे म्हणला मी, आला का परत फिरून? आप्पाची भाषा पर ते कडक टाळायचं, हे कडक कशाला यायचं हा, परत कशाला घरी यायचं? अगं म्हणला मला घेऊ नको, पण मी काय आणल्याची तर बघी काय आहे, काय उजेड पडला आहे. अगं दार तर उघड. दार उघडलं
आणि बघितलं डोक्या काय तर आहे खाली उचल पैसे हा पैसे बघितल्याबरोबर लगेच बदलली बाया तुम्ही दुपारी कवा गेलाय मला सुद्धा वाट बघून बघून लई वाट पाठवलं रागाच्या भरात मी लाच मारली पण असं नाही व्हायला पाहिजे होतं बरं जरा हातपाय धुवा गरम गरम बोटवं करते तुम्हाला फरक पडतो बरं फरक पडतो आळंदीमध्ये माझ्याकडे एक मनुष्य आला बसलोच खोलीत निवांचं आला आणि दर्शन घेतलं विचारलं काय माझा चेहरा बी जरा रागीटच आहे तसा काय म्हणलं घाबरलं असं मला माणसंही घाबरते घाबरलं घाबरलं मी आणखीन व्हायचा आपलो बोला की काय हां सांगा ना काय तारीख पाहिजे असेल ना बोला की तारीख पाहिजे का नाही मग काय पाहिजे नाही तो म्हणला गाजला मंदिरात दिंडी जायला आलोय असं आहे होय बघा घडले सांगतो तुम्हाला लगेच फरक पडतो लगेच फरक पडतो प्रश्न जाऊ द्या चांगलं चांगलं खायला घासलं आंथरूण दिलं झोपवलं चांगलं व्यवस्थित सकाळी कडक पाण्यानं आंघोळ घातली कारण का असा घागर मिळाले ना एवढा फरक पडला सकाळी जेवण दिलं म्हणली कारभारी पैसं कसं मिळालं ती तर सांगा तो म्हणला अगं तू मला लाज मारली मला आला राग मी गेलो रागारागानं आणि जंगलात गेल्यावर चार तोराने ती पैसे तोडून आणलो तर ती वाटणी करत होती मी झाडं झोपलो होतं त्यांचा आवाज होऊन जागा घालून जे हात निसरटला आणि त्याच्यावर पडलो ती गिरी पडून सगळी असं झालं वय ती म्हणली कारभारी काय बी म्हणा पण माझी लाचच येस असं म्हणजे माझ्या लाचनं एवढा गुन्हा आलाय लक्षात ठेवा आता ह्यानं म्हणावं का नाही चुकीचं हे बी बाबा म्हणलं खरं आहे तुझं आता काय खरं आहे ती म्हणले बघा हे एवढ्या पैशाचा आहे का नाही आपला बंगला बाजून उसळी पण पोरं म्हणतात गाडी बी घेऊया तर बंगल्याचं काम होतं पण गाडी नाही मिळायची तेवढ्याच मग असं करा अजून एकदा हुंबऱ्या बसा अजून एकदा मी लाच मारते आणि लाच मारल्यावर जंगलात जाऊन अजून एकदा घेऊन या आंधळ्याचे पायी धनाची चरणी हे शहाणं होतं शहाणं नाही मूर्ख होतं होत म्हणलं आता काय करावं दुसऱ्यांदा तिलं म्हणजे आता काय जोरात मारत नाही हळू मारते तिनं नुसता पाठीला पाय लावला हे निघालं राग असं गेलं अंदाजानं तिथंच दुसऱ्या दिवशी चोर आलं त्याने बघितलं जका माल लंपास म्हणलं हे भूत नव्हतं का कोण तर मनुष्य होत बघूया तरी ते चारही चोर वाट बघत होते मी नेमकं गेलो गेल्यानंतर विचारलं पाहुणं कुणीकडं म्हणलं इकडं आलो का म्हणलं पैसे मिळणार पैसे कसं त्यानं सगळं सांगितलं हे चोर म्हणले आम्हीच होतो तो बरा सापडलास विषय काय कावळा एकदाच सापडतो सर्वी एकदाच मिळते सारखी मिळत नाही विषय काय हे दुर्लभ आहे नरदेह दुर्लभ आहे नरदेह मिळत नाही पहिल्यापेक्षा आता अजून दुर्लभ झालाय अजून का सर अजून दुर्लभ झालाय का पहिलं लोकसंख्येला मर्यादा नव्हती ना त्यामुळं आपला नंबर लवकर लागत होता आता एका कुटुंबात एकच मुलगा त्यामुळे वेटिंगमध्ये माग नरदेह दुर्लभ आहे मिळाला नरदेह तर नरदेहामध्ये काय करावं हे कळणं दुर्लभ आहे लक्षात ठेवा याची जन्मे घडे देवाचे भजन
जन्मे घड़े देवाली आई कहे जान काय करावं इथं काय पत्ते खायचा कसला नरदेह मिळाला आहे केला खरं पत्त्या खेळण्यामध्ये कशामध्ये खर्च केला दारू पिण्यामध्ये कशामध्ये खर्च केला मोबाईलवर खेळण्यामध्ये आता मोबाईलवर माणसं ऑनलाईन जुगार खेळतात कसा का आपल्याला काही आपल्याला अक्कल नाही मला तो स्मार्ट मोबाईल चालवता येत नाही आणि चालवायची इच्छा बी नाही काय काय फरक आहे पण असं आहे मग त्याच्यावर ऑनलाईन जुगार ह्याच्यात काय जात काय जात काय नाही तसलं बंद आहे का आता मागणी झाली हो मी करणार आहे मागणी मोदीला खरंच मी मोदीला पत्र पाठवणार आहे की सगळी तरुण पिढी बरं काय करताय काय तुम्हाला फक्त त्याचं कमिशन पाहिजे बाकी काय नाही का मुद्दा लक्षात मला असं सांगितलं लोकांनी त्याच्यामध्ये शिक्षक लोक जास्त असले काही असले शिक्षक आले असतील का सगळे शिक्षकांना पगार एवढे भयानक आणि मला विशेष वाटलं की शिक्षकांचा पगार 70-75 घरात त्याच्या बायकोचा 1.5 लाख रुपये महिन्याला खाऊन खाऊन काय खातील काय कसला सोन्याचा घासकोर खातील आणि तरी यांच्यावर 25-30 लाखाचं कर्ज म्हणजे पगार किती मिळतो तर म्हणजे महिन्याला 7-8 हजार मी विचारलेली गोष्ट आहे म्हणजे 7-8 बाकीचं म्हणजे कापून जातात काय सांगा मग मला सांगितलं असं की काही शिक्षकांनी आत्महत्या केल्या कर्जाचा डोंगर झाला म्हणून ह्याच्यासाठी जिंदगी कशामध्ये बरबर करा लक्षात म्हणून माणसाच्या जीवनात काय केलं पाहिजे पा हे पा शरीराच्या गावा दया लागी आले ती पांडवा सोड कार्यार्थ अवघा सगळा कार्यार्थ सोडला मग केलं काय इंद्र ग्रामेचे राजविधी अहम ममतेच्या जल्पवादी विकारांतराची मांगी मिळवता ती गया दुःख शोकाच्या घाई मारल्याची सांगावया कारण काय जे ग्रासले माया माणसाच्या जन्मामध्ये आल्यावर काय करायचं हे कळालं पाहिजे जुन्या काळामध्ये गावावर पाटलाची सत्ता असायची आणि पाटील परंपरेनं असायचा पाटील पाटील म्हणजे मोकाशी अगोदरचं नाव मोकाशी नंतर पाटील पाटील की मोंगलांनी निर्माण केली लक्षात मोंगलाच्या अगोदर पाटील की नव्हती गावचा कोणतं पटेल ते पटेल म्हणायचे मग त्यात आपाभरून पाटील झाला पटेल पाटलाचा मुलगा पाटील जुना पाटील मेला नवा पाटील आला तो 25 वर्षाचा म्हणजे गद्य 25 म्हणजे मूर्खपण करण्याचा खास हक्क त्याला त्याच्याबरोबर त्याच्यासारखीच पोरं ते चावलं ठ्याच्या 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 ठ्या पाटील काल कसं झालं आज कसं झालं ह्यो दंगा योठ गाव जर एखादं कुलकर्मी लिहायचा पूर्वी ब्राह्मण असायचा तो रेखाडं लिहित होता आणि पोरं दंगा करत होती शेवटी त्याला नाही सहज झालं मला पाटील ही चावडी आहे धर्मशाळा नव पोरं सगळे एवढ्या पोरा देखत इन्सल्ट केला पाटलाला कुठं आवडला पाटील बी गुरगुरला कुलकर्णी आम्ही बी पाटील आहे डोंबारी नव मग
कुलकर्णी म्हणला डोंबाऱ्यासारखा वागू नको झाला. बोललेला राग येतो मग तसं वागलं पाहिजे ना. गावचा कोतवाल, कोतवाल म्हणजे आपला पगारवाचा पोरगा, त्याचं नाव राम्या. आणि सरपंचाला राम्या लका तंबाखू तर दिख. राम्या म्हणला तंबाखू संपले हो पाटील, हात लका हलकटा तुझ्याकडे तंबाखू बी नाही. म्हणलं राम्याकडं तंबाखू नाही, राम्या हलकट आणि तो पाटील असून त्याला मागतो तू सात हलकट लागले. राणा आपल्या महिम्यामध्ये राहिलं पाहिजे. मग पहिली दुर्लभ गोष्ट मनुष्यत्व, दुसरी दुसरी मुमुक्षुत्व परमार्थ कळायला पाहिजे, आणि तिसरी दुर्लभ गोष्ट महापुरुष संशय. महापुरुषांची संगत लाभणं अवघड आहे, बहु अवघड. अवघड आहे, अवघड आहे. तात मिले पुनी भ्रात मिले, तात मिले पुनी मात मिले, सुख भ्रात मिले युवती सुखदायी. राज मिले गजबाज मिले, सब साज मिले. राज मिले गजबाज मिले, सब साज मिले. जाऊ द्या. लोक मिले सुरलोक मिले, बिजलोक मिले वैकुंठ जाई. कहे निपट निरंजन लाल, संत समागम दुर्लभ रे भाई. तात मिले वडील गेले तर मिळतात, मात मिले आई गेली तर मिळते. परशुरामाने रेणुका मातेला मारलं वडिलांच्यासाठी. वडील म्हणले तू माझी आज्ञा ऐकली काय दुःख सांग. काय नाही म्हणले म्हातारी जिवंत करा. परशुरामाला माहीत होतं सध्या वडिलांची मर्जी राखायची, वडील खुश झाले की ते मागायचे. दोन्ही कामं केली, वडिलांची आज्ञा पाळली आणि आईला बी जिवंत केलं. पण जिवंत करताना सांगितलं तिच्या लक्षात ठेवू नका मी मारलं आहे म्हणून. तरी रेणुकेला कळालं की यानं आपल्याला मारलं आहे म्हणून. मग रेणुकेनं त्याला शाप दिला, मला वनवासात पाठवलं ना तुला बी वनवासात पाठवती. ती रेणुका झाली काही काही असं आहे. कर्मे श्रीराम वनवासा, तर कैकईचा देह तेलामध्ये 14 दिवस ठेवला होता. कैकई नव्हे रेणुका, 14 दिवसाचं उलट किती काढलं, 14 वर्ष. बाबा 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 एवढं कसं काय. तर त्यावेळेला व्याजाचा जर जास्त होता. कोणी मात मिले युवती सुखदायी. राज मिले गजबाज मिले, सब साज मिले मनोवांचित पाही. लोक मिले काय, लोक मिले सुर सगळं. इंद्र मिळेल ब्रह्मदेव मिळेल वैकुंठाला जाता येईल. कहे निपट निरंजन लाल, संत भेटणं कठीण आहे म्हणून म्हणून तुकोबा राय सांगतात संतांची भेट दुर्लभ आहे. म्हणून झालं ना तर कोणतीही किंमत मोजा,
संत समागम एकादी परि भावे त्याचे द्वारी संत समागम सुखो बरे संसार एखादी परी कोणत्या तरी प्रसंगाने मिळाला ना तर सोडू नका. व्हावे त्याचे द्वारी श्वान याची याची म्हणजे जात. कुत्रा नाही म्हटलं, कुत्र्याच्या जातीतलं व्हावं. म्हणजे काय? म्हणजे कुत्रा जसा लाचार आहे तसा संताजवळ लाचार व्हावं. लाचार त्यांनी करू दे तुमचा अवेर, तुम्ही त्यांना सोडू नका. असं आहे. पाच प्रश्न लोक आमच्याकडे चारका घालायचं बरं का? बसले तर ठीक आहे, नाही बसलं तर अवघड आहे. आम्ही त्यांना सांगतो नाही बसत नाही खरा की ॲडजस्ट. हे ॲडजस्ट शब्द ॲडजस्ट म्हणलं ॲडजस्ट शब्द आपल्याकडे नाही तर इंदूरकराकडे आहे ॲडजस्ट. मी म्हणले ॲडजस्ट म्हणजे काय दुसरंच बंद करतो माझं? नाही तसं काहीतरी बघा की 15 मिनिटं लोक खाल्लं म्हणलं तुमच्या पाया पडतो नगा आग्रह धरून गेलेली तारीख कशाला आग्रह धरताय? तुमच्या अगोदर 6 महिने त्यांनी घेतलेले झालं बरं का? निघाले बरोबर राहू द्या झाला बदललं की दाराच्या बाहेर गेले काय म्हणले माहिती आहे का? छप्पन बुवा पडल्या ह्याला काय एवढा हे नाव हे वाक्य मी ऐकलेलं सांगतो मी ऐकलं वाक्य जाऊ द्या. काय सांगितलं मी आपल्याला? त्यांच्याजवळ लाचार त्यांनी लाता देऊ द्या आपण नाही सोडायचं. पडो निराही नसाई संताची बागे न तरी उगीच राह पडून या राही उगाची संतांची नुसतं राहा. वाया जात नाही वाया जात नाही नुस गावबा नुसता राहिला तर जाताना कृपा केली गावबा. ह्याच्यानंतर जर रामायण तुम्ही सांगायचं आणि गावबानी सांगितलं कृपा आहे लक्षात. व्हावे त्याची द्वारी श्वान म्हणजे काय? श्वान म्हणजे कुत्रा. कुत्रा म्हणजे काय? किती हाकला किती हाकला परत माघारी हा हाडे हाड म्हणलं की काय करतं माहिती आहे का? नुसतं मान वळवणार. आपण जेव्हा लागलो की परत पुढं परत पुढं आणि परत आहे का जीभ बाहेर आहेच बघणार कसं जेवणाकडे अगदी ओशाळपणानं. अजून अजून निरीक्षण करा. आपण ताटात हात घातला वर तोंडाकडे घेतला ह्याला म्हणतात श्वान याची. हाड म्हणते तर मग घेतली फुकणी
खोकली घेतली की मग दारापर्यंत गेलं. जेवायला लागलं की परत आलं. आता काय करावं? मग रागारागन फेकून मारलीच. फेकून म्हणलं की काय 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 करून द्या, आता येणार नाही. कुठलं आलं आहे? 10 मिनिटात परत. व्हावी त्याची ज्वारी म्हणजे लाचार. संतापाशी बहु असावे मर्यादा. कशासाठी लाचार व्हावं? तेथे राम नाम होईल घडेल भोजन घडेल भोजन घडेल कालाचार भाव तिथं ऐकायला मिळेल. राम नाम होईल आपोआप. संतांजवळ राहिलं तर संतांची वचनं कानावर पडतील. आणि संत काय बोलतात हो? संत काय बोलतात? संत संसार बोलत नाहीत. बोलू आयशा बोले येणे बोले. कबीर महाराजांचा असा इतिहास आहे. कबीरांचे गुरु रामानंद. रामानंद कल्टर कबीरमध्ये मेमोरियल. ते गेले गुरुजी मला अनुभव हॅश झाला तू मेमोरियल हो नाही दे चलो मेमोरियल का अनुभव नाही देते सांगा ते होतो. गेले काय करावं? गुरुजी अनुग्रह देत नाहीत. म्हणजे एक काम करा, उद्या मणिकर्णिका घाटावर जाऊन झोपा. रामानंद स्वामींचा रोजचा नियम आहे, 3:30 आंघोळीत जातात. झोपले घाटावर झोपले. रामानंद स्वामी आले पाठी. पायऱ्या उतरताना पाय पडला यांच्या पाठीवर. पाठीवर पाय पडला. राम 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 मिळाला म्हणले मंत्र. विठ्ठल विठ्ठल संतांच्या शिव्यासुद्धा बोध आहे. लक्षात ठेवा, शिव्यासुद्धा काय केले रांडले का हेसुद्धा बोध आहे. असं आहे. जाऊ द्या, आठवत नाही. संतांच्या शिव्यासुद्धा बोध आहे. कसं आहे? पारमार्थिक लोक झोपले तरी भजनच करतात. संस्कार आहेत ना. मग कसं आहे? दिंडी गेली पाटलाकडं, पाटलान घातल्या पोळ्या, पोळ्या रेटून खाल्ल्या, आली झोप, झोपले सगळे. पाटलाचं जेवण झालं. बुवा पोळ्या काय फुकट घातल्यात वय? भजन कोण करायचं? हा उठवा माणसं, भजन केलं पाहिजे. असं असतं. चला सगळे म्हणून वर्षात तेवढंच भजन असते. पण पार्ट्याच असते त्या. पण त्या दिवशी लय आग्रह भजन करा. दिंडीचा मालक जरा हुशार होता बरं का. दिंडीचा मालक म्हणला, पाटील आमची वारकरी झोप येत त्याला भजनच म्हणते. अरे का हो भजन बघायचं का? बघायचं. आणा पाणी. आणलं पाणी मारा. पाटलानं पाण्याचा सपकाला मारला. मारल्याबरोबर हरी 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 रामकृष्ण हरी हरी बघ म्हणले भजन करते. म्हणले त्याच काय आवड? त्याच काय आवड? चल तुझ्या गड्याकडे चल. गड्याकडे गेले. गळी झोपले होते. मार पाणी गड्याच्या गोपाल. हे क्या संस्कार कसे आहेत? म्हणून तेथे रामनाम विठोबा रघुमाई.
एकानच म्हणा दोन्ही बी एकानच म्हणा मळ संत समागम संत समागमे संत समागमे एकाजी हे परे एकाजी हे परे एकाजी हे परे संत समागमे वावे त्याचे द्वारी वावे त्याचे भावे प्याचे द्वारी प्राणया हे भावे प्याचे संत समागम एकाजे परी वावे त्याचे द्वारी श्वान याती म्हणजे एवढी लाचा बी नाही तमायची नाही ना मग कामारी बटीक पूर्वी लग्न झाल्यानंतर मुलीबरोबर हंदन म्हणून दासी देण्याची पद्धत होती समाजाची समाज रचना आहे त्यावेळची अजूनसुद्धा अरबस्थानमध्ये माणसं गुलाम म्हणून विकत घ्यायचं अजून ती पद्धत आहे मग मुलीच्या लग्नाला दास्या द्यायच्या अंगण म्हणून त्या दास्याला म्हणायचं बटीक बटीक म्हणजे तिला हक्क कामारी बटीक सेवेचा सेवक दीन भले रंग देते भले कशासाठी तुका म्हणे सर्व सुखत्या संगती घडेल पंगती संतांची या ज्याची या बैसावे भोजन पंगती त्याची या संगती तेची खावे जशी संगत आहे तशी पंगत आहे म्हणून तुमच्या दारात जर भिकारी आला
भिकारी काय म्हणतो, आका शेळपाक वाढ असं भिकारी बंद झाले. भिकारी नाहीत आता, पूर्वी घरोघरी भिकारी यायचे, आता भिकारी बोलवून येत नाही. आता भिकारी भिकारी नाही म्हणजे म्हणजे आपल्या देहाची देशाची परिस्थिती सुधारली लागली, आपला देश श्रीमंतीकडे वाटचाल करते असं नाही. भिकारी बंद झाले, भिकारी बंद झाले, भिकारी स्टँडर्ड झाले. पहिले भिकारी तुकडं मागायचा, आत्ताचा भिकारी म्हणतो 35,000 कीर्तनाचं स्टँडर्ड. पहिला भिकारी चालत यायचा, आत्ताचा भिकारी फॉर्च्युनरमध्ये येतो. म्हणजे त्याचं जाऊ द्या, विषय काय आहे. मग शेळपाकं वाढलं, पण दिवाळीचा सण आहे. सासूबाई म्हणते, सुनबाई अगं दिवाळी आहे, जरा लाडू करंजा वाढ. भाकरी नेहमीचीच आहे, घरात दिवाळी असली की भिकाऱ्याला लाडू करंजा मिळतात. लग्न असलं तर लग्नाचा मालक सांगतो, हे त्याला 2-4 लाडू मसाला भात दे गाडी असं द्या भिकाऱ्याला. ज्याचे जे जेवण जो जेवण देतो ते याचकाला मिळतं ना. म्हणतो का म्हणे, सर्व सुखत्या ज्ञानेश्वर नानांच्या वडिलांचं 28वा पुण्यस्मरण आहे. पण हे मंडळी भाग्यवान आहे. कसं आहे, आता मला त्यांना दिवस बदलून घ्यायचायच नाहीतर मी एकादशीचं श्राद्ध लोकांना सांगतो, द्वादश नकार. उद्या जेवण घालतं का नाही, उद्या बी घालत जा, काय बिघडत नाही. आज फळा घालायचा, उद्या आपलं जवळची माणसं असं काय म्हणजे आपलं स्टँडर्ड झाले माणसं. आम्ही नाशिक भागात जातो भाऊ, परवा 2 कीर्तन झाले, 2 दिवस कीर्तनाला समाज 7,000 नाचच करायचं नाही. आणि 7,000 लोकांना जेव नका वाढवाटू नका, हो तिथे ठेवा फुलवाले, फुलवाले ठेवा. मी सांगतो तिथे मिळून व्हा, 7,000 लोक. मला कौतुक वाटलं, कीर्तन झालं ना तेवढी सगळी लोक लगेच जेवायला बसतात. अमोठ मोठे श्रीमंत माणसं. मराठवाड्यात गेलो ना, एक खासदार बसला होता, बघ खासदार बोला. अगदी त्या खासदाराचं नाव बंडोबा जाधव. झालं का, झालं का, तुकाराम तुकाराम. त्याने आपल्याला संधी दिल्या, आपण त्याचा गैरफायदा घेऊ नको. म्हणून आम्ही अभंग म्हणतो, सर्वांनी उठून दोन फोटो त्याजवळ फुलं वा. तुम्ही संत माय बाप काय मी पतित अवतार तुम्हा धराया उद्धरावे जन जन जीव वाढविले सुख भक्ती भाव बोला चार नाम विठोबाचारी नाम विठोबाचारी नाम विठोबाचारे जन जडी जन जडी कामळे गुण चंदना
राजे अंगी कैसे तुम्हें जगी अवतार उत्तरावे जन जन जीव पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव विठल जय जय Thank you.